तर आता आम्ही पोहोचलो आहोत हाऊसबोट लोकेशनवरती. तुम्ही इकडे समोर बघू शकतात ही सगळे हाऊसबोट लागलेत. आता आम्ही पण चाललोय. केरला, दिस इज केरला. ओव्हर ऍक्टिंग. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी आहे आकाश पवार आणि स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, हा आहे डे 4 इन केरला ट्रिपचा आणि आम्ही आत्ता झालो रेडी बाहेर जायला. हा माझा आजचा आउटफिट आहे आणि अश्विनी पण झाले रेडी निघायला. आता आम्ही या हॉटेलवरून चेकआउट करणार आहेत आणि आम्ही चाललोय आता बोट हाऊस स्टेसाठी एलेपीला. सो तिकडे पण चांगला एक्सपिरियन्स असणार आहे, तो पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. सो आता आम्ही इथून चेकआउट करतोय. कंटिन्यू करू आपण पुढची जर्नी. सो बघत राहा मित्रांनो. तर मित्रांनो, आम्ही आता चेकआउट करतो यावाल्या हॉटेलमधून. अश्विनी चालले पुढे. हा इकडे ब्रेकफास्ट सेक्शन होता. सकाळी आम्ही इकडे ब्रेकफास्ट केला आणि आता निघालोय. सो आता आमचं चेकआउट असणार आहे. मी तुम्हाला बाहेरून पण व्ह्यू दाखवतो हॉटेलचा की कसा दिसतोय. जिथे मित्रांनो आम्ही आता थांबलो होतो त्या हॉटेलचा व्ह्यू आहे. हे हॉटेल होतं जिथे आम्ही थांबलो आणि आता आमची गाडी आली तिकडे. सो आम्ही निघतोय आता. बोट हाऊस स्टे असणार आहे आपला आणि बघू कसा एक्सपिरियन्स आहे. आम्ही कम्प्लिटली फुल डे पाण्यात असणार आहेत. सो बघत राहा पुढची जर्नी. तर मित्रांनो, आम्ही आता आमच्या हॉटेलमधून निघालोय. इथून ज्या लोकेशनला आम्हाला पोचायचं आहे तो ऑलमोस्ट 4 तासाचं बाय रोड ट्रॅव्हलिंग आहे. आणि जेबिनभाई पण आलेत आज, जसे नेहमी मॉर्निंगमध्ये टाईममध्ये येतात तसेच. आम्ही एक तास थोडं लेट निघालोय. ऑलमोस्ट 10 वाजता निघालोय आम्ही आता. सो बघू आता किती वाजता पोहोचतोय तिकडे. तिकडचा व्ह्यू पण दाखवेन मी तुम्हाला, तुमच्यासोबत शेअर करेल. हे मित्रांनो पूर्ण राईसचे मळ आहेत, म्हणजे खूप मोठे मोठे आहेत. तिकडे कंटिन्युअसली राईस बनतो. आपल्याकडे कसं फक्त पावसाळ्याच्याच टाइमला बनतो ना, इकडे पूर्ण हे जे समोर दिसतं ना ग्रीनरी, तुम्हाला पूर्ण केरला राईस आहेत समोर. हे सारे हाऊसबोट आहे ना. तर आता आम्ही पोहोचलो आहोत हाऊसबोट लोकेशनवरती. तुम्ही इकडे समोर बघू शकतात ही सगळे हाऊसबोट लागलेत. आता आम्ही पण चाललोय. आम्ही जी बुक केली ती प्रायव्हेट हाऊसबोट आहे. तुम्हाला दाखवतो मी पूर्ण आतून टोर. आता आम्ही पोहोचतोय तिकडेच. इथे या सगळ्या हाऊसबोट लागल्यात. काय मस्त मस्त हाऊसबोट आहेत. तर मित्रांनो, ही असणार आहे आपली हाऊसबोट. आता आम्ही एंट्री करतोय वरती. तर मित्रांनो, ही आहे आपली बोट, ज्याच्यामध्ये एंट्री अशी आहे. इथे डिनर किंवा लंचसाठी टेबल अरेंज केलाय. टीव्ही पण एक ऑप्शन आहे. आणि इथून आतमध्ये गेल्यानंतर स्टे साठी एक बेडरूम आहे या साईडला. हा एक बेडरूम आहे स्टे साठी. छोटासाच आहे पण मस्त आहे. आणि या साईडला वॉशरूम आहेत. या साईडला किचन सेक्शन आहे. किचन सेक्शन नंतर आपण इकडून वरती गेलो तर वरती पण बसायला सिटिंग अरेंजमेंट आहे. पण वरती आल्यानंतर बघू शकतो इकडे अश्विनी पण बसली आहे. सिटिंग अरेंजमेंट आहे वरच्या साईडला. सो आता आपली बोट स्टार्ट होईल. आपली बोट राईड इव्हिनिंग पर्यंत असेल, 6 पर्यंत, 5 ते 6 वाजेपर्यंत. आणि त्याच्यानंतर मग ही बोट एका साईडला कुठेतरी ते लोक साईट सीनला स्टॉप करणार आणि मग ती पूर्ण नाईटभर पूर्ण पाण्यातच असणार आहे बोट. सो तिकडे आपला स्टे असेल फुल नाईट. सो मी तुम्हाला दुपारचा व्ह्यू, संध्याकाळचा व्ह्यू पण दाखवण्याचा प्रयत्न करेल की म्हणजे कसा पाण्यामध्ये व्ह्यू असेल इकडचा.
मॅडम इकडे बसल्यात, तिला झोप आली खूप. आपली बोट आता निघाली इकडून. ती त्या वाल्याला हुकला बांधलेली होती बोट, आता निघाली आपली बोट. ही पण एक मोठी बोट आहे. जे जर तुम्ही प्रायव्हेट बुक नाही ना केली तर अशा टाईप मध्ये मोठी बोट मिळते, त्याच्यामध्ये 3 ते 4 कपल असतात. पण आपलं जे बुकिंग आहे ते प्रायव्हेट बोटचं आहे. सो अशा बोटमध्ये 3 ते 4 कपल लोक असतात आणि कॉमन बोट असते ती सगळ्यांची. ही पण एक बोट छान आहे, छोटीशीच आहे पण मस्त आहे. बोटच्या पुढे मित्रांनो एक स्टेअरिंग असतं आणि तिथून बोट राईड केली जाते. आता हे काका आपल्या सोबत आहेत जे बोट राईड करतात. आपल्याला तिथून त्या ब्रिजच्या खालून जायचंय पुढे. इकडे मित्रांनो एवढा सुंदर नजारा आहे बघण्यासाठी आणि मॅडम झोपा काढतात. म्हणू उठ, चल लंच करूया. बरं वाटतं इकडे झोपायला. बरं वाटतंय? शांत आहे. चला उठा, जेवायचा टाइम झाला. तर मित्रांनो आम्ही आता लंच साठी बसलोय. आपलं जेवण पण आलंय इकडे. आता फक्त फिश वगैरे यायचं बाकी आहे. सो फिश फ्राय होत आहे. नॉर्मल जेवण तर आलंय तुम्ही बघू शकता इकडे. आणि मस्त व्ह्यू आहे. बॅक साईडला तुम्ही बघताय की वॉटर वगैरे दिसतंय. मजा येते, फील डिफरंट आहे. आणि मच्छी पण आली आहे आपली. समुद्राच्या मध्ये राहून मित्रांनो जेवणाचा फील डिफरंट आहे, म्हणजे वाईबच डिफरंट आहे एकदम. मस्त एकदम व्ह्यू आहे बाहेर. म्हणजे जे मच्छीमारी लोक असतात ना ते पण असेच जेवत असतील की जेव्हा मच्छीमारीला जात असतील तेव्हा. मस्त वाटतंय एकदम, अमेझिंग फिलिंग. तुला कसं वाटतंय? छान वाटतं. काहीतरी वेगळं एक्सपिरियन्स. मित्रांनो आता जस्ट आमचा लंच झालं. काय मस्त जेवण होतं. बोट वरतीच त्या यांनी बनवलं होतं, पण एवढी टेस्टी जेवण होतं ना. आणि मच्छी तर एक नंबर होती, मजा आली खाऊन. आम्ही तर विचार करतोय रात्रीच्या जेवणासाठी असणार आहे चिकन, बट आम्ही असा विचार करतोय की ते फिश मार्केट पण लागेल पुढे जाताना. आता आम्ही इथे पूर्ण बॅकवॉटर मध्ये आहोत आणि जर इकडे फिश मार्केट लागलंच ना तर आम्ही घेणार आहोत फिश रात्रीसाठी पण आणि त्यांना बनवायला देणार आहेत. आपली बोट चालू आहे मित्रांनो, त्याच्या बाजूला अजून एक बोट चालू आहे. ती पण काय सुंदर बोट आहे बघा, मस्त वाटते ना. तिकडे पण कोणती तरी फॅमिली वरती बसले, पण मस्त बोट चालू एकदम स्मूथ. मित्रांनो तुम्ही आता बघताय 2 बोट सामने सामने आहेत. तुम्हाला काय वाटतंय, टक्कर होईल की कट मारतील 2 बोट एकमेकींना? आय थिंक लांब लांब आहेत, समोरासमोर नाही आहेत. हो भाई काय सीन आहे पण ना, लांब लांब आहेत त्या बोट. असं इकडून वाटतं की एकदम समोरासमोर होत्या, पण काय जशी बस जाते ना एकाच्या साईडने दुसरी तशी गेली भाई साहब. ती मोठी बोट आहे एकदम. काय व्ह्यू आहे मित्रांनो बोटच्या वरती. टॉपला मी उभा इकडे. हे पूर्ण बॅक वॉटर आहे. इकडे खूप सारे हाऊस बोट रोज राऊंड मारत असतात आणि आपल्या पुढे पण खूप सारे आउट बोट आहेत जे सकाळी लवकर निघाले असतील. एकदम मस्त फील आहे. बॅक साईडला बघताय तुम्ही मित्रांनो, काय भारी वाटतंय. मित्रांनो फर्स्ट टाइम पाण्यामध्ये आईस्क्रीम खायची असेल ना तर पाण्यामध्ये बोट पण फिरतात. हा अमूल ब्रँडवाला आईस्क्रीमवाला फिरतोय बघा पाण्यामध्ये. शपथ म्हणजे काय एक एक गोष्टी आहेत ना नवीन नवीन डिफरंट. आपल्याला आईस्क्रीम पाहिजे असतील तर ते आपल्या बोटच्या साईडला येऊन आपल्याला आईस्क्रीम पण देऊ शकतात. मित्रांनो बोटच्या एकदम फ्रंट साईडला आहे आणि आपले जे कॅप्टन आहेत ते मागे बसले तिकडे. आणि समोरचा व्ह्यू बघा, एक नंबर व्ह्यू आहे पुढे.
आणि अश्विन इकडे वरती आहे. दुपारी मित्रांनो आम्ही फिश खाल्ले होते आणि रात्री पण आम्हाला फिश हवे होते. सो आम्ही आता फिश मार्केटला आलो. इथे बोटिंग साईडलाच आहे फिश मार्केट. इथे आता आम्ही मच्छी बघायला चाललोय की कोणती मच्छी आम्ही रात्रीला घेऊ शकतो खायला. चला मॅडम मच्छी बघूया. आमचे कुक आहेत जे आमच्या सोबत होते. सो आपण आता मच्छी बघूया कोणती बेस्ट आहे, चांगली आहे खायला. कोणती घ्यायची? छोटा स्नैपर ये भी अच्छा है, आपको फुल पीस आपको फ्राई करेगा. और ये खाली वो ब्लैक पॉम्फ्रेट है 18 kg. और ये छोटा पकड़ा 801 kg. ये वाला करीमीन है, आपको दो पर आपको दो पर खाएगा. ये मच्छी है करीमीन, ये मच्छी का है. ये हमने खाया था. तर काय घ्यायचंय म्हणून? तुम्हाला ती आवडलेली ना? ती पण चांगली आहे. वो कितने का है? वो कितने का आहे का? करीमीन 1401 kg. केरळला मला असं वाटलं होतं मच्छी थोडी स्वस्त असेल. आम्ही हे फक्त 2च घेतलेत रात्रीला खायला. थोडे मोठे आहेत, फक्त 1000 रुपये आहेत. आणि हे टायगर प्रॉन्स आहेत. 2 टायगर प्रॉन्स घेतले तरी 300 रुपयाला 2 आहेत फक्त टायगर प्रॉन्स. तर आता आम्ही 2 मच्छी घेतोय. क्लिनिंग वगैरे करून मिळेल आपल्याला ते मच्छी, मग घेऊन जाऊ आपण. बिल बघा 1550 रुपये बिल झालं आपलं या 2 मच्छीचं फक्त. पण शॉक खायचा शॉक आहे मित्रांनो. सो आज आपण मच्छी खाणार आहे. ही लहान पोरगी बघा, लहान पोरगी खाऊ खाते. हा लहान आहेस का? हे बिस्किट घे चल. सांगता ना हाईड अँड सीक मला आवडतं. लहान आहे, लहान अगदी लहान पोरांसारखं. हे पाहिजे ते पाहिजे. एकच ओनली 30 रुपीज. हा घे. लहान पोरांसारखं असं वागतं नाही. हे पाहिजे ते पाहिजे. आपली मच्छी मित्रांनो तिकडे आता हे होते. फॉरेनर्स लोक पण आलेत मच्छी घ्यायला. आपले फिश मित्रांनो आता क्लीन झालेत. आता हे आपण रात्री फ्राय करून खाणार. हे बघा लहान पोरग बघा मस्त आल्यापासून आईस्क्रीम खाणं चालू आहे. आणि आपली बोट इकडे लागली आहे. ही आपली बोट आहे. आणि आता परत आपण पाण्यामध्ये चाललोय. मित्रांनो आपण बोट हाऊस मध्ये स्टे करणार आहे आज. आणि आम्ही सकाळ धरून हा टाइम स्पेंड करतोय. खूप बरं वाटतंय. इवन सर्व्हिस पण यांची एवढी चांगली आहे. आता करंटली आम्हाला त्यांनी मला ब्लॅक कॉफी हवी होती तर सो ते आणले आणि ह्यांना मिल्क कॉफी हवी होती सो ते आणले. आणि विथ त्याच्यासोबत ऑनियन भजी दिली आहेत त्यांनी बोलला. पण खूप छान सर्व्हिस आहे आणि खूप चांगले लोक. तर मित्रांनो आम्ही आता आमची बोट इथे पार्क केली आहे. आणि इव्हिनिंगचे वाजले आता 5:30 नंतर इकडे बोट स्टॉप करतात. सो आता आम्ही रात्री स्टे इथेच करणार आहेत या लोकेशनला. आणि इकडे बघा ना आंब्याचे झाड आहेत आणि कसले आंबे लागलेत झाडांना मस्त. मला उचला ना एक तरी काढूया ना. कसा काढणार? हाईट आहे बघ किती. उचला तर माझी हाईट एवढी हाय. फक्त थोडं उचलाल ना तर मी. हिला आंबे काढायचे आणि हाईट बघा केवढ्या आंब्यांची. एवढी पुरणार आहे का उचलून? पण पुरेल. तर मित्रांनो हे एक विलेज आहे जिथे आम्ही आता स्टे करतोय. त्याच्या साईडला इकडे लोकांची छोटी छोटी घरं आहेत. आणि बॅक साईडला आपण थोडे पुढे चालत गेलो ना इथून की आपल्याला आता सनसेट दिसेल. मस्त सनसेटचा पण व्ह्यू आहे. इकडून ओपन एरिया आहे पूर्ण. आणि हे छोटे छोटे घर आहेत तिकडे एकदम पाण्याच्या जवळच आहेत.
आम्हाला चालता चालता हे काका दिसले, हे जे फिशिंग करतायत रोपनी. आणि इकडे पूर्ण हा व्ह्यू आहे. कधी लागेल मच्छी काय माहीत नाही, पण आपण थोडा वेळ थांबलोय बघायला. केरला, दिस इज केरला. ओव्हर ऍक्टिंग. खेळ की बघा केवढे मोठे मोठे तिकडे मित्रांनो. खेळाचा घड आहे पूर्ण. आणि सूर्य काय मस्त निघाला इकडे. आता आम्ही सनसेट बघायला चाललोय इकडे. शिंपले बघा मित्रांनो किती आहेत. एकदम फुल खजाना असतो तसा शिंपल्यांचा हे भरून ठेवलं एवढा मोठा ढीक. स्मेल कसा येतो. काय व्ह्यू आहे इकडून, एकदम प्रिटी वाटतंय. तर आम्ही गेलो होतो मित्रांनो बाहेर आणि आता जस्ट बोटवरती आलोय. हा बोटवरचा आपला रूम आहे. आणि आता इव्हिनिंग झाले तरी ते AC पण चालू झालं आहे. मस्त कूलिंग झाली आहे आतमध्ये. आता थोडं फ्रेश वगैरे होऊया, मग रात्रीचा व्ह्यू दाखवतो. आता हळूहळू काळोख पडायला चालू झाला आहे, सो रात्रीचा व्ह्यू पण दाखवेन मी तुम्हाला इकडचा. तर मित्रांनो आपण जे फिश घेतले होते ना, त्याचा आता टाईम आला आहे फ्राय करायचा, कारण आता डिनरचा टाईम होणार आहे आणि फिशसाठी इकडे ऑइल गरम होतं आहे. आपण आता या किचनमध्ये आलो आहे, त्याच्यासाठी ऑइल गरम होतं आहे आणि आता फिश फ्राय होतील थोड्या टायमात. मी दाखवतो तुम्हाला. एवढा मोठा फिश आहे मित्रांनो आणि तो आता फ्राय व्हायला चाललाय पॅन मध्ये. अश्विनी फ्राय करते आता फिश. मित्रांनो फिश आता ऑलमोस्ट रेडी होत चालली आहे, तर थोड्या वेळाने आपण जेवायला बसणार आहेत. मॅडम एवढ्या दमल्यात की पार चष्मा घालून झोपल्या होत्या. चल उठ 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 जेवण घ्या. चल मस्त मच्छी फ्राय झाली. चल चल उठा उठा उठा, मच्छी फ्राय झाली. चल लवकर जेवूया. तर मित्रांनो डिनर लागला आपला रात्रीचा आणि जी आपण मगाशी मच्छी घेतली होती ती मस्त अशी फ्राय करून दिली आपल्याला. टेस्ट पण मस्त असेल. आपण खाऊन बघू आता मच्छी. अश्विनी जस्ट आता झोपून उठली होती, ती आता डिनरसाठी बसली आहे. काय काय आता जेवणाला? भेंडी, भेंडी आहे, चिकन आहे, दाल आहे, चपाती, अच्छा. या काकांनी बनवले आपल्यासाठी. हो, आता अच्छा त्या दोघांनी मिळून बनवली आहे. स्वतः आम्ही डिनरला बसतोय. बघू कसं आहे टेस्ट. कशी आहे मच्छी आपण जी घेतली ती? ट्राय करून बघूया. थोडी मोठी मच्छी होती. मित्रांनो माझा नवरा एवढा हौशी आहे की त्यांनी फक्त 1000 रुपयाची ही 2 मच्छी घेतली. का तर त्यांना दुपारी ती मच्छीचा टेस्ट आवडलेला म्हणून. चिकन ऑलरेडी आमच्या मेन्यूमध्ये होता रात्रीच्या डिनरमध्ये, तरी त्यांना मच्छी खायची होती. तर आताच मित्रांनो आमचं जेवण वगैरे झालंय, मस्त होतं. आणि जी मच्छी घेतली होती ना, एवढी पोट भरून खाल्ली आहे ना की मस्त मजा आली. 1000 रुपये वर्थिट होते बाई, एवढी टेस्टी मच्छी होती. आणि जस्ट आम्ही जेवलो आणि मॅडमना एवढी झोप आली की येऊन लगेच झोपले बेडवरती. सो झोपू देत, तिला आराम करू देत, कारण ती पण खूप दमली आहे फिरून फिरून, कारण ट्रॅव्हलिंग इकडे खूप आहे. आणि जे आम्ही ट्रॅव्हल पॅकेज मित्रांनो बुक केलं होतं ना, तिकीट टू ट्रिप करून एक ट्रॅव्हल पॅकेज आहे, त्यांनी आम्हाला हे बुकिंग करून दिलं होतं. मस्त
5 days आणि 4 nights आपलं बुकिंग होतं. जर तुम्ही पण कधी येणार असाल ना तर नक्की प्रेफर करा. जर मला मेसेज करा किंवा DM करा किंवा मी माझं इन्स्टा हँडल डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल, तिकडे मला DM करा, मी तुम्हाला त्यांचा नंबर प्रोव्हाइड करेल. नक्की या आणि चांगलं आहे केरला व्हिजिट करण्यासाठी आणि चांगल्या टुरिस्ट प्लेस आहे. सो नक्की मित्रांनो व्हिजिट करा. आणि हा व्लॉग मी आता इथे एंड करतो कारण खूप दमलो, आता रेस्टची पण गरज आहे. सो भेटू आपण मित्रांनो नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग.